नमस्कार, जेस भारतीय रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। आज आपण वरणाच्या शेंगा बघणार आहे। शेवग्याच्या शेंगा मी अशा चिरून घेतल्या। शेवग्याच्या शेंगा त्याची सालं काढले आणि त्याच्यासाठी फोडणीला टोमॅटो, कोथिंबीर, लसूण पेस्ट आणि कढीपत्ता, ही तुरीची डाळ आहे शिजवून घेतली मी। हे बघा अशी शिजवून घेतली, एकदम अशी मऊ झाली आहे। मिक्स शिजवून घेतली। शेवग्याच्या शेंगा पण आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायच्यात। आता ह्या नंतर फोडणी देऊ आपण। आता शिजवून घेऊ शेंगा अगोदर। छान शिजवून घ्यायच्या शेंगा। आपल्या उकळी आलेली मस्त 2-3 मिनिटात शिजतात। पण वरण संग जर शिजायला टाकल्या तर खूप गाळ होतो त्याचा, शेंगा अशी अख्खी राहत नाही। मग त्याच्यासाठी शेपट शिजवून घ्यायच्या शेंगा आपल्याला। शेंगा आपल्या शिजल्यात। आता 5 मिनिटं शिजवून दिल्या शेंगा। हे बघा, ह्याचं पाणी फेकून द्यायचं नाही, आपण हे पाणी त्याच्यातच टाकणार आहे परत। आता आपण फोडणी देऊ, गॅस बंद करून कढई ठेवू। हे काढून घेऊ आता आपण। कढई ठेवली गरम करायला, परत गॅस पेटवला आपण। आता तेल टाकू। दोन चमचे तेल टाकलं। छान गरम होऊन द्यायचं तेल आता मस्तपैकी। खूप छान लागतात अशा वरणातल्या शेंगा। तुम्ही पण नक्की करून पहा माझ्या पद्धतीने। आमचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा। आता आपण याच्यामध्ये जिरं टाकू। जिरं छान तडतडलं का लगेच लसणाची आपण पेस्ट टाकू। छान छान परतून घ्यायचं। कढीपत्ता, आपण टोमॅटो टाकू। आपण छान परतून घेऊ टोमॅटो मऊ होईपर्यंत। तुम्ही हा डाळी संग टाकला शिजायला टोमॅटो तरी पण चालेल। मी कापून घेतला बारीक। छान मऊ मऊ करून घ्यायचा टोमॅटो। नंतर आपण मसाले टाकू। मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद आणि सांबार मसाला टाकायचा। सांबार मसाल्यामुळे खूप छान चव येते आपल्या शेंगाला। हे बघा, असं घेतलंय मी सांबार मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर। आता हे टाकू आपण। छान अर्धा मिनिटं परतून घेऊ। छान परतून झालं का आता आपण आपली डाळ टाकू त्याच्यात। डाळ नंतर शेवग्याच्या शेंगा आपल्या शिजलेल्या। सगळे शेंगा टाकून घेतल्या मी। शेवट कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं। तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका। मिक्स करायचं। भाताबरोबर पण खूप छान लागतात शेंगा या वरणातल्या शेंगा आपल्या मस्तपैकी। मी शेंगातलं सगळं पाणी पण ह्याच्यातच टाकलं। डाळ टाकली। हे बघा, मी असं ठेवलंय। तुम्हाला अजून पातळ हवं असेल तर तुम्ही अजून पण टाकू शकता। आता ह्याला मस्त छान एक उकळी काढून घ्यायची। 2 मिनिटात आपण ठेवू। असं 2 मिनिटात उकळी येईल। आपल्या शेंगाला मस्त उकळी आली। पहा किती छान उकळलंय हे बघा, किती छान झाल्यात। मस्त असं गरम गरम भाताबरोबर खायचं। हे बघा, किती छान झाले आपल्या शेंगा। तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा शेंगा माझ्या पद्धतीने। मला सांगा कमेंटमध्ये कसे झाले आहेत ते। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।